भेंडी, तू जरा वेडा आहेस काय? मी वेळेत आलो नसतो तर तू मेलाच असतास. चल पळ आता लवकर. नयन आणि विशाल दोघेही त्या जमिनीतील भुयारापासून लांब पळत गेले. काय रे, एरवी मला तुम्ही वेड्यासारखं वागतो असं म्हणता आणि आता तू पण तेच तर करत होतास. अरे कुठे जायचं असेल तर बोलून जा, असा मध्येच अचानक गायब काय होतोस? तुला काय झालं तर हा सगळा प्रवास फुकटच जाईल आपला. नयन विशालला रागावतच बोलत होता, पण विशालचं लक्ष कुठे दुसरीकडेच होतं. विशाल त्याच्या हातातील त्या दगडाकडे एकटक पाहत होता. लाल रंगाचा तो दगड, त्याची ती चमक विशालला संमोहनात टाकत होती. विशाल विशाल भेंडी, तू शुद्धी तर आहेस ना? मी एवढं बोलतोय, माझं ऐकतोयस की नाही? नयनने विशालला हाताने ढकलत शुद्धीत आणलं. हां, काय? तू काही बोलत होतास? भेंडी, हे बरं आहे तुझं? नाही रे, पण हे दगड दिसतात तितके समजायला साधे सरळ नाहीत. या दगडांमध्ये काहीतरी भयानक दडलं आहे. गुरुजींच्या सांगण्यावरून आपण हे गोळा करतोय खरं, पण आपल्यालाही यांपासून जरा सावध राहायला हवं. म्हणजे मी मगाशी काही क्षण तर माझी शुद्धच हरपलो होतो. भेंडी, आपल्याला नाही, तुला सावध राहावं लागेल. मग मला हा दगडाचा प्रॉब्लेम वाटत नाही, कारण तसं असतं तर मला देखील ते जाणवलं असतं. ते तुला जे भास होतात त्यामुळेच तू यांकडे ओढला जातोस. तुला. नयन त्याचं वाक्य पूर्ण करणार तोच विशालचं डोकं पुन्हा एकदा जड होऊ लागलं. त्याला विद्युत तरंगांसारखे काही तरंग जाणवू लागले. हे त्याला होणारे संकेत होते, जे तिथे आसपास काहीतरी भयानक शक्ती असल्याचं त्याला सांगत होते. विशालने त्याचे डोळे बंद केले. त्याला त्याच्या डोळ्यांवर काहीतरी फडफडणारं दिसत होतं. ते काय होतं ते नेमकं कळत नव्हतं, पण ते एका ठिकाणी स्थिर राहत नव्हतं. विशालला धोक्याची जाणीव झाली. त्याने त्याचे डोळे उघडले आणि तो नयनला म्हणाला, हा दगड आधी तुझ्या बॅगेत भर, इथे कोणतरी आहे. असं म्हणत विशालने त्याच्या हातातील दगड पटापट नयनच्या बॅगेत भरला. ते दोघेही एका हाताने टॉर्च चालू करून दुसऱ्या हातात कुऱ्हाड घट्ट पकडून इथे तिथे पाहू लागले. सगळीकडे स्मशान शांतता पसरली होती. दोघांच्याही तोंडून एक शब्द फुटत नव्हता. ते श्वास रोखून आवाजाचा अंदाज घेत होते. त्यांना याची जराही कल्पना नव्हती की एक भयंकर संकट त्यांच्याच डोक्यावरून खिरट्या घालत आहे. अचानकच आकाशातून विचित्र जीव भयानक आवाज करत विशालच्या अंगावर झेपावला. विशाल त्याच्या वजनाने जमिनीवर पडला. अंधारात नेमकं काय घडत होतं काहीच कळत नव्हतं, पण त्या प्राण्याचा आवाज, त्याच्या पंखाची फडफड, ते सगळंच भयानक होतं. त्याने त्याची सुरीसारखी तीक्ष्ण नखं विशालच्या शरीरात रुतवली होती. तो विशालला चावू पाहत होता. विशालही आरडाओरड करत स्वतःला त्याच्या तावडीतून सोडवू पाहत होता, पण त्याला हे जमत नव्हतं. आता सगळं नयनच्या हातात होतं. नयन धावत आपल्या हातातील कुऱ्हाडीचा वार त्या प्राण्यावर करणार, तोच त्याने त्याच्या पंखाने नयनवर उलटा वार केला. नयन हवेत उडवला गेला, पण तो प्राणी इथेच थांबला नाही. त्याने विशालला सोडलं आणि तो नयनकडे वळला. त्याने नयनचे पाय धरले आणि आपले पंख जोरजोरात फडफडवू लागला. तो नयनला उचलून आकाशात उडाला. तिथे विशाल त्याच्या पायांवर उभा राहिला, पण त्याच्यासाठी सगळं काही आता संपलं होतं. तो प्राणी नयनला घेऊन तिथून निघून गेला होता. नयन ओरडत होता, विशालकडे मदतीची भीक मागत होता. मला वाचव, मला नाही मरायचंय. पण विशाल हतबल होता. तितक्यात विशालला काहीतरी आठवलं. नयनच्या गळ्यात अडकवलेली बॅटरी, ती अजूनही चालूच होती. विशालने इथे तिथे पाहिलं. बाजूलाच एक मोठं झाड आडव्या तिडव्या आकारात उंच वाढलं होतं. विशाल कसा बसा त्या झाडावर चढला. तिथून जितक्या उंच जाता येईल तो तितका उंच गेला. त्याने नयनच्या आवाजाच्या दिशेने पाहिलं. विशालला तिथून नयनच्या गळ्यातील टॉर्चचा प्रकाश दिसला. त्याची टॉर्च अजूनही चालूच होती. विशाल त्या लाईटीवर लक्ष ठेवून होता. तो उडणारा प्राणी नयनला पकडून काही अंतर दूरवर असलेल्या एका डोंगरात घेऊन गेला. विशालला आता नयनचा पत्ता मिळाला होता, पण त्याला लवकर करावं लागणार होतं. प्रत्येक क्षण नयनला मृत्यूच्या जवळ नेऊन ठेवत होता. विशालने खाली पडलेल्या दोन्ही कुऱ्हाडी आपल्या हातात घेतल्या. त्यातील एक त्याने आपल्या बॅगेला बांधली. विशालची पाठ रक्ताने माखली होती. त्या जनावरांनी विशालच्या पाठीवर फाळलं जे होतं, पण विशालसाठी ही एक मोठी परीक्षा होती.
विशाल अंधारातून सरळ धावत सुटला. एका हाताने गळ्यातील टॉर्च पकडून दुसऱ्या हाताने वाटेत येणाऱ्या फांद्या तो कुऱ्हाडीच्या सहाय्याने तोडत किंवा बाजूला सारत होता. घनदाट जंगलातून धावणं हे किती कठीण आहे याची विशालला काहीच वेळात जाणीव झाली. त्याच्या हाताला पायाला काही काटेरी वेली खरचटून जात होत्या, पण विशालच्या मनात आता तरी केवळ एकच गोष्ट होती, कसंही करून नयनपर्यंत पोहोचणं. काही वेळाने तो डोंगर सदृश्य भाग विशालच्या नजरेस पडला. विशाल धावतच तिथे पोहोचला. त्याने पाहिलं तर ती एक गुहा होती. ते आताच तर एका गुहेतून बाहेर पडले होते आणि आता पुन्हा अशाच ठिकाणी जाणं, पण विशालकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. तो सावध हळूहळू पुढे जाऊ लागला. त्याने पाठीवरची जड झालेली बॅग गुहेच्या दारापाशीच काढली. आश्चर्य म्हणजे त्याच्या पाठीवरच्या जखमा त्याला आता जाणवत नव्हत्या. त्याच्या हातापायांनाही काट्यांच्या उरखडलेल्या जखमा आता पूर्णपणे बऱ्या झाल्या होत्या. ही विशालला लाभलेली अजून एक शक्ती होती, जिच्याबद्दल गुरुजी विशालला सांगत होते. त्यांचा आधीचा प्रवास हा खरंच असाच घडला नव्हता. त्यामागे नियतीचा नक्कीच काहीतरी उद्देश होता, पण आता ही वेळ त्या विषयावर विचार करण्याची मुळीच नव्हती. विशालला गुहेत समोरच एक प्रकाश दिसला. तशी विशालने सावधच पावलं टाकायला सुरुवात केली. 8-10 पावलं चालल्यावर त्याला तिथे एका दगडापाठी नयनची टॉर्च पडलेली दिसली. विशालसाठी हा एक मोठा धक्का होता. त्या प्राण्याने नयनसोबत नक्की काय केलं असेल? विशालने त्याच्या गळ्यातील टॉर्च चालू केली. अशा भयानक गुफेत अंधाऱ्या रात्री एकट्याने आत शिरणे, तेही आतमध्ये भयंकर उडणारा रक्तपिपासू पिशाच आहे हे माहीत असूनही, हे खरंच एक मोठं काम होतं. हे सगळं विशाल त्याच्या 2 मित्रांसाठी करत होता. विशालने त्याची नजर सगळीकडे फिरवली. ही गुफा जमिनीतील त्या गुहेपेक्षा फारच वेगळी होती. ही कित्येक पटीने मोठी होती, पण तरीही तिथे मोकळा श्वास घेणं जरा जड वाटत होतं. तिथे एक प्रकारचा तणाव जाणवत होता. गुहेत एक प्रकारची भयानक शांतता जाणवत होती. विशालने त्याच्या गळ्यातील टॉर्च चालू केली. टॉर्च चालू करताना बटनाचा झालेला आवाजही किती मोठा वाटत होता. गुहेच्या भिंतींवर हाताच्या पंजा एवढे मोठे कोळी चालत होते. एखाद्या दगडावर पाय पडताच त्याखालून भली मोठी कानेटी किंवा गोम सळसळत बाहेर येत असे. गुहेच्या कडेला विंचू तर लांबवर कुठेतरी हातभर लांबीचा साप वळवळत असे. असं वाटत होतं जंगलातील सगळे किडे मकोडे, सरपटणारे जीव यांनी इथेच आश्रय घेतला असावा. विशालचं लक्ष गुफेच्या भिंतीवर गेलं. तिथे काहीतरी कोरीव काम केलं होतं, ज्यात हाताच्या बोटा एवढी माणसं काढली होती, तर हाताच्या पंजा एवढी वटवाघळं. विशेष म्हणजे त्या वटवाघळाच्या तोंडात एक माणूस दाखवला गेला होता. हे पाहून विशालने त्याच्या हातातील कुऱ्हाडीवरची पकड घट्ट केली. पायाखाली कोण सळसळतंय यापेक्षा तो जीव कुठे आहे याची त्याला आता जास्त काळजी वाटत होती. नयन, नयन! विशालचा तो आवाज संपूर्ण गुहेत घुमू लागला आणि विशालला ती जाणीव पुन्हा एकदा होऊ लागली. यावेळी मात्र विशाल पूर्ण फसला होता. ती गुफा मोकळी होती. तिथून पळूनही तो त्या शक्तीचा शिकार बनलाच असता. तोच गुहेच्या भिंतीतून 2 हात बाहेर आले आणि त्यांनी विशालला अक्षरशः भिंतीत आत खेचलं. त्या हाताने विशालच्या गळ्यातील टॉर्च बंद केली. तितक्यातच गुहेच्या छतावरून कोणीतरी झपकन गेलं. विशालने नयनला मारलेली हाक त्याने नक्कीच ऐकली होती. तिथे अजून एक पिशाच्या भिंतीवर उलट चिकटून होतं. तो त्या आवाजाचा अंदाज घेत तिथून काही वेळाने पुढे गेला. तिथे विशालचं तोंड कोणीतरी घट्ट पकडलं होतं. त्याचा स्पर्श हा नयनचा नव्हता. ते हात एखाद्या वयस्कर माणसासारखे वाटत होते. म्हणजे गुरुजी? जराही आवाज करू नकोस, तो विशालच्या कानात म्हणाला. हा आवाज विशालच्या ओळखीचा होता, पण तो गुरुजींचा नव्हता. काही वेळातच गुहेतून 3 वटवाघळांसारखे प्राणी बाहेरच्या दिशेने गेले. त्यांचे पंख जरी वटवाघळांसारखे असले तरी त्यांना माणसांसारखे हातपाय होते. ते उडणारे रक्तपिपासू होते. प्राण्यांच्या, माणसांच्या फक्त रक्तावर जगणारे जीव. त्या माणसाने विशालच्या तोंडावरचा त्याचा हात सैल केला. विशालला त्या माणसाचा कधी एकदा चेहरा पाहतोय असं झालं होतं. त्याने त्याच्याकडची टॉर्च चालू केली. पाहतो तर काय, दाढी मिशीचे, डोक्यावरचे केस खांद्यापर्यंत वाढलेले, 6-1 फूट उंचीचे, मध्यम बांधा आणि सावळ्या रंगाचे,
ज्यांच्या खांद्यावर नेहमी झोळी आणि हातात एक काठी असते, ते गाठोड्यावाले बाबा तिथे होते. विशालने त्यांना ओळखलं होतं. विशालने त्यांना एक घट्ट मिठी मारली. विशाल खरं तर आतून पूर्णपणे तुटला होता. या आधाराची त्याला खरंच खूप गरज होती. पण गाठोड्यावाल्या बाबांना परिस्थितीचं गांभीर्य माहीत होतं. त्यांच्याकडे फार कमी वेळ होता. ते तिघे प्राणी जंगलात पुन्हा एकदा शिकारीला गेले होते. हीच वेळ होती नयनला शोधण्याची. विशाल, नीट आहे. हे जीव फार भयंकर आहेत. जर नयनला काही झालं असेल तर अशा वेळी तिथे शोक न करता जमेल तितक्या कमी वेळात आपल्याला इथून बाहेर पडावं लागेल. ती टॉर्च आधी माझ्याकडे दे. मी पुढे होतो, म्हणजे हल्ला करणारा माझ्यावर हल्ला करेल, पण त्याआधी तुला अंधारातून त्यावर वार करावा लागेल. नाही गाठोड्यावाले बाबा, ती टॉर्च माझ्याकडे द्या. तुमचं सुखरूप असणं हे या प्रवासासाठी फार महत्वाचं आहे. ही वाद घालण्याची वेळ नाही. मी अनुभवी आहे. माझं ऐक आणि मी जे सांगतो तेवढंच कर. माझ्या पाठून ये. विशालकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. गाठोड्यावाले बाबा कडेकडेने पुढे सरकत होते आणि विशाल त्यांच्या पाठून येत होता. काही अंतर चालल्यावर ते एका अरुंद जागी एका खोली सदृश्य भागात शिरले. आतून भयानक गुरगुरण्याचा आवाज येत होता. गाठोड्यावाल्या बाबांनी त्यांची टॉर्च आत फिरवली. समोरचं भयानक दृश्य पाहून विशालचे हातपायच गार पडले. तिथे सगळीकडे जंगली जनावरे पडली होती, पण त्यांची केवळ हाडं आणि हाडाला चिकटलेली चामडी दिसत होती. जणू त्यांच्या शरीरातून कोणीतरी संपूर्ण रक्त शोषून प्यायलं असावं. तिथे बाजूलाच एक मुलगा पडला होता. तो दुसरा तिसरा कोणी नसून नयनच होता. नयनच्या गळ्यातून भसाभसा रक्त वाहत होतं आणि ते रक्त तिथे असलेली 4 किळसवाणी मुलं अक्षरशः चाटून पीत होती. त्यांच्याकडे पाहून तर तिथेच रक्तपिपासू वटवाघळाची मुलं वाटत होती. सगळं काही संपलं होतं. आता ठरल्याप्रमाणे परत मागे फिरणं भाग होतं. पण विशाल अजूनही तिथेच थांबून होता. त्याला अचानक काय झालं काय माहीत. तो सरळ धावत पुढे गेला. नयनचं रक्त चाटणाऱ्या त्या लहान किळसवाण्या पिशाच्यांवर विशालने सपासप वार केले. कसलाही विचार न करता त्याच्या हातातील कुऱ्हाडीने त्याने त्यांची डोकी अक्षरशः ठेचून काढली. विशालच्या डोळ्यात पाणी साचलं होतं. त्याच पाणावलेल्या डोळ्यांनी विशालने एकदा नयनकडे पाहिलं. त्याला नयन हालचाल करत असल्यासारखा वाटला, म्हणून वेड्या आशेने त्याने डोळ्यातील पाणी पुसलं आणि पाहतो तर काय, नयन खरंच हालचाल करत होता. तो जिवंत होता. विशालचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्याने नयनची खाली पडलेली बॅग आपल्या पाठीवर मारली. नयनच्या मानेत त्या सैतानाने त्यांचे सुळे खोलवर उतवले होते. विशाल नयनला उचलणार तोच बाहेरून एक रक्तपिपासू जीव त्या खोलीच्या छताला चिकटून आत आला. ती एक मादी होती. तिचं लक्ष तिच्या मुलांवर गेलं. तसं ती छतावरून खाली आली. ती रागात होती. तिने क्षणाचाही विलंब न लावता विशालवर झेप घेतली. आपल्या तीक्ष्ण नखांनी ती त्याला अक्षरशः ओरबाडू लागली. तिने रागातच तिचं तोंड अख्खं उघडलं. ती विशाला चावणार तोच तिच्या डोक्यात पाठच्या बाजूला गाठोड्यावाल्या बाबांनी त्यांच्याकडचा चाकू घुसवला. विशाल गंभीर जखमी झाला होता. नयनची तर अवस्था फार नाजूक होती. ते तिघेही एकमेकांच्या आधारे उभे राहत कसे बसे चालत त्या गुहेबाहेर आले. विशालने गुहेबाहेर ठेवलेली त्यांची बॅग उचलली आणि ती त्या डोंगराच्या पाठच्या दिशेला गेले. शिकारीला गेलेले ते रक्तपिपासू आता गुहेत परत आले होते. काहीच वेळात त्यांची वेदनेने भरलेली एक किंकाळी अख्ख्या गुहेमध्ये घुमू लागली. आता पुढे काय घडणार होतं हा तर सगळा काळच ठरवणार होतं. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.